साखर आहे. स्वतःच्या मनात येईल तसे ती करायची. लीलाच्या घराच्या मागे वावराच्या बाजूला थोडेसे चालत गेले की एक नदी होती. एकदा लीलाला बर्फाचा गोळा खायचा होता, पण घसा दुखेल म्हणून आई व माई म्हणजे लीलाची आई बरोबर धडातील मराठा सरदार भोसल्यांचे स्पष्टीकरण. शूर मराठा सरदार, मराठी काटक, शूर, धाडसी आणि स्वामिनिष्ठ होते. हातात भाला, कमरेनं तलवार घेऊन ते फौजेत दाखल होत. सुलतान सरदारांना सरदारकी आणि जहागिरी देई. विजापूरच्या आणि अहमदनगरच्या सुलताना